बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सर्वप्रथम साटेली बेडशी मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेसाठी सुटलेला होता आणि भाजपचे जे काही काय म्हणतात आपण अफवा उठवलेल्या आहेत तर त्या खोट्या असतील किंवा त्यांच्या परीने ते काही प्रयत्न करत असतील तर तो त्यांचा भाग झाला. पण मला जे सांगण्यात आलेलं आहे ते तुम्हाला साटेली बेडशीसाठी जे एबी फॉर्म आहे तो पक्षाकडून देण्यात येईल. त्यामुळे मी त्या अनुषंगाने आज शिवसेने पक्षामार्फत फॉर्म भरलेला आहे. जे काही असेल ते सर्व निर्णय जे आहे ते पक्षश्रेष्ठींकडून मिळतील. विकास आजपर्यंत आपण बघत आलात. अनेक उमेदवारांनी आज या रेसमध्ये भाग घेतलेला आहे, परंतु सर्वसामान्य जनतेने हाही निर्णय घेणं अपेक्षित आहे की साधारण उमेदवार जो आहे तो काय उपाययोजना करू शकतो. आपल्या मतदारसंघामध्ये बरेच उमेदवार आहेत जे आपले प्रश्न आहेत ते स्वतः मांडणं अपेक्षित आहे किंवा एखादा प्रतिनिधी जो आहे तो स्वतः सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी झटणं महत्त्वाचं आहे. तर जे उमेदवार आहेत ते खरंच त्या योग्यतेचे आहेत का हेही लोकांनी तपासणं महत्त्वाचं आहे. आणि माझं जे व्हिजन आहे ते खरंच सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचून त्या दृष्टीने त्यांच्या विकासात्मक ज्या काही उपाययोजना करता येतील तर त्या दृष्टीने मी खरंच प्रयत्न करणार आहे. असं नाही निवडून आल्यानंतर मी एक दिवस तरी प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जाऊन त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत माझ्याकडून त्या पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार.